वेलकम टू अवर चॅनल ब्राईट फ्युचर क्लासेस पातोंडा। आजच्या क्लासरूम व्हिडिओ लेक्चरमध्ये आपलं स्वागत आहे। आपण आज पाहणार आहोत अपॉस्ट्रॉफी एसचा वापर। साधारणतः आपण बऱ्याच नावांसोबत अपॉस्ट्रॉफी असणारा साइन असणारा एस आपण नेहमी बघत असतो। तर ह्या अपॉस्ट्रॉफी एसचा वापर कशा प्रकारे केला जातो ते आपण आज पाहणार आहोत। त्याचा मराठी मीनिंग जो आहे तो होत असतो चा ची चे, त्याचा त्याची त्याचे या प्रकारचा। तर ज्यावेळेस एखादं नाउन असेल, सिंग्युलर असेल किंवा प्लुरल असेल, त्याचा ज्यावेळेस आपण पॉझिटिव्ह केस करत असतो, षष्टी रूप करत असतो, त्यावेळेस षष्टी रूप करण्यासाठी पॉझिटिव्ह केस करण्यासाठी हा अपॉस्ट्रॉफीचा वापर केला जात असतो। ज्या प्रकारे वाक्यामध्ये ऑफचा वापर करून देखील आपण पॉझिटिव्ह केस करत असतो काही शब्दांसाठी, त्याच प्रकारे अपॉस्ट्रॉफीचा वापर देखील ऑफ या सेन्सने किंवा ऑफ या अर्थाने देखील आपण त्याला वापरत असतो। तर काही एक्झाम्पल्स बघूया, म्हणजे आपल्याला हा पॉइंट क्लिअर होईल बघा। रोहितचा पेन, या ठिकाणी हा अपॉस्ट्रॉफी एस लावलेला आहे रोहित नावाला। तर या ठिकाणी याचा मीनिंग होतो चा ची चे, रोहितचा पेन, रोहित's बुक, रोहितचे पुस्तक, रोहितचा पेन, रोहितचे पुस्तक, रोहित's नोटबुक, रोहितची वही। या प्रकारे चा ची चे सेन्स निर्माण करण्यासाठी आपण या अपॉस्ट्रॉफीचा वापर हा करत असतो। मित्रांनो, या प्रकारे अपॉस्ट्रॉफी साइन त्यानंतर असणारा एस आपण हा अपॉस्ट्रॉफीचा वापर करून चा ची चे साठी षष्टी रूप आपण बनवत असतो। साधारणतः षष्टी रूप करत असताना अपॉस्ट्रॉफीचा वापर हा लिव्हिंग सोबत, सजीवांच्या नावांसोबत हा अपॉस्ट्रॉफीचा वापरला जात असतो। जे नॉन लिव्हिंग असतील त्यासाठी आपण ऑफचा वापर करत असतो। तर अपॉस्ट्रॉफीचा कॉन्सेप्ट आपल्याला दोन प्रकारे बघायचा आहे। तर बघूया, पहिला कॉन्सेप्ट असणार आहे आपला अपॉस्ट्रॉफी साइन आणि त्यानंतर येणारा एस। हा पहिला आपला कॉन्सेप्ट असेल, याचा वापर होत असतो आपला ज्यावेळेस सिंग्युलर नाउन आपण असतील, सिंग्युलर नाउन ज्यावेळेस आपण पॉझिटिव्ह केस करत असतो त्यावेळेस आपल्याला हा अपॉस्ट्रॉफी एस लावायचा असतो। सिंग्युलर नाउन बघा, माय ब्रदर पेन, माय ब्रदर माझा भाऊ एक आहे, त्याला मला सांगायचं त्याचा पॉझिटिव्ह माय ब्रदर्स पेन, माझ्या भावाचा पेन। या प्रकारे सिंग्युलर नाउन कुठलंही, राहुल's बुक, राहुलचे पुस्तक। या प्रकारे सिंग्युलर नाउन जे काही असतील, कुठलेही सिंग्युलर नाउन असतील, त्यांचा आपण पॉझिटिव्ह केस करत असताना अपॉस्ट्रॉफी एस हा वापरत असतो। या अपॉस्ट्रॉफी एसचा आपला मराठी मीनिंग आपले सेकंड कॉन्सेप्ट ऑलरेडी शेवटी एस असेल आणि आपला येणार आहे अपॉस्ट्रॉफी एसच्या नंतर। ही कॉन्सेप्ट आपण वापरत असतो ज्यावेळेस प्लुरल नाउन असतील, प्लुरल नाउनच्या शेवटी ज्यावेळेस एस येत असेल, तो एस असणाऱ्या नाउनच्या शेवटी आपल्याला परत अपॉस्ट्रॉफी एस न लावता फक्त अपॉस्ट्रॉफी साइन लावून त्याला अपॉस्ट्रॉफी एस चा सेन्स त्या ठिकाणी येत असतो। आपला साचीचा सेन्स आपल्याला निर्माण करता येत असतो, त्याचा पॉझिटिव्ह केस हे बनत असतं। बघा, बॉय म्हणजे एक मुलगा, बॉईज अनेक मुलं। आता अनेक मुलांच्या गोष्टी आपल्याला सांगायच्या असतील, आपण म्हणूया बॉईज हॉस्टेल, मुलांचे हॉस्टेल। एका मुलाचं नाही, अनेक मुलांचं हॉस्टेल आहे। याला ज्यावेळेस आपण अपॉस्ट्रॉफी लावतो, आता त्यावेळेस आता येतो मुलांचे, अनेक मुलांचे, परंतु डबल एस अपॉस्ट्रॉफी नंतर पुन्हा एस लावण्याची गरज नसते, फक्त अपॉस्ट्रॉफी साइन हे एस ला लावलं जातं। तर मुलांचे हॉस्टेल, बॉईज हॉस्टेल, त्या प्रकारे आपल्याला बनवता येत असतं। आपण जर म्हटलं गर्ल, तर गर्ल शब्द म्हणजे एक मुलगी, गर्ल्स अनेक मुली। मुलींची शाळा मला सांगायचं असेल, अनेक मुलींची शाळा, शाळेत एक मुलगी नसते, अनेक मुलींचे मुली असतात, मग मुलींची शाळा आपण ज्यावेळेस म्हणतो तर गर्ल्स स्कूल, गर्ल्स या ऑलरेडी असणार आहे, नंतर असणार अपॉस्ट्रॉफी साइन, त्यानंतर स्कूल, गर्ल्स स्कूल मुलींची शाळा, या प्रकारे आपण म्हणत असतो। तर आता झालं टीचर्स डे, आपण टीचर शब्द, टीचर्स अनेक शिक्षक, त्यानंतर अपॉस्ट्रॉफी लावत असतो शेवटी एस असल्यामुळे, आणि त्यानंतर जो काही आपण लिहिणार त्याबद्दल टीचर्स डे, शिक्षकांचा दिवस। तर या प्रकारे हा अपॉस्ट्रॉफीचा दोन कॉन्सेप्ट आहेत मित्रांनो। आपण या प्रकारे दोन कॉन्सेप्ट बघितले आहेत अपॉस्ट्रॉफीचा। पहिले अपॉस्ट्रॉफी साइन त्यानंतर असणारा एस, दुसरे कॉन्सेप्ट म्हणजे ऑलरेडी प्लुरल नाउन असणार ना, शेवटी एस असेल तर एस नंतर लावणारा अपॉस्ट्रॉफी साइन। दोघांचा मीनिंग हा सेम प्रकारे होत असतो, चा ची चे चा सेन्सनुसार। जर त्याच वाक्यांना आपण ऑफचा वापर करून देखील करू शकतो। तर बॉईज हॉस्टेल, हॉस्टेल ऑफ बॉईज, या प्रकारे पण या वाक्याला आपण म्हणू शकतो। परंतु ज्यावेळेस लिव्हिंग गोष्टी
आपण वापरतो त्यावेळेस शॉपचा वापर करण्याची आवश्यकता नसते, डायरेक्टली आपण अपॉस्ट्रॉफीचा वापर करत असतो. तर मित्रांनो हा सोपा कॉन्सेप्ट आहे आपला अपॉस्ट्रॉफीचा वापर करणे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल असं मी समजतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.